160 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमीर शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आहे। आता राज्यात दहीहंडीला सार्वजनिक सुट्टी असणार आहे। याबाबत एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आहे। राज्यात दहीहंडीला सार्वजनिक सुट्टी असणार असल्याचं त्यांनी घोषित केलंय। याबाबत एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे। मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचं राज्यभरातून स्वागत करण्यात येते। प्रत्येक सणोत्सव निर्बंधमुक्त वातावरणात पार पडावा असं एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला